शिर्डी शहरालगत असलेल्या दाट शेतीमुळे भक्ष्य आणि पाण्याच्या शोधात बिबट्यांचा या परिसरात वावर वाढल्याचं समोर येत आहे. आजवर अनेकांनी बिबट्यांना पाहिल्याचं सांगण्यात येतं, मात्र येथील बिबट्यांचा वावरावर शिक्कामोर्तबही झालंय. गुरुवारी रात्रीच्या दरम्यान भक्ष्याच्या शोधात असलेला असाच एक बिबट्या बिरोबा बनातल्या एका विहिरीमध्ये पडल्याचा प्रकार समोर आलाय. बनातल्या संजय माधव कोते यांच्या शेतातील विहिरीमध्ये पाण्याची मोटर चालू करण्यास गेलेल्या साहेबराव काटकर आणि त्यांच्या मुलाला प्रथम कुठला तरी प्राणी विहिरीच्या खडकावर बसलेला दिसला. त्यानंतर त्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढत काही नागरिकांना दाखवला असता तो प्राणी बिबट्याच असल्याचं स्पष्ट झालं. या घटनेची माहिती कळताच वनविभागाचे वनरक्षक जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. यानंतर पिंजराही बोलावण्यात आला. दरम्यान घटना समजताच विहिरीभोवती बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. प्रत्यक्षदर्शी असलेल्या साहेबराव काटकर आणि संजय कोतेंनी या प्रकाराविषयी अधिक सांगितले. शेतकरी संजय माधव कोते, आमच्या क्षेत्रामध्ये इथं बिबट्यांचा वावर आहे. तीन बछडे आणि स्वतः एक मादी आम्ही स्वतः पाहिलेली. इथं त्यातली एक मादी आता विहिरीत पडलेली. काम आम्हाला आवाज यायचं, हे यायचं, ते यायचं, पण आम्हाला वाटत आम्ही असं मांजीचा आवाज आहे, बोक्याचा आवाज आहे, असं तसं आम्ही हे करत होतो. पण हा डायरेक्ट विहिरी म्हणजे डायरेक्ट बिबट्या तरंगताना दिसला. मी सकाळी इथं आलो, प्रथम माझा मुलगा आणि मी, ती वायर आम्ही स्टार्टरमधली वायर जोडली. त्याच्यानंतर जैंड हे करून खाली विहिरीत पाहिलं तर वायर तुटलेली होती, म्हणून वर वाढायचा प्रयत्न केला तर परत येरीमध्ये ढोकलं. तर तिथं अगोदर पाहिलं, आम्हाला वाटलं का बा काहीतरी वेगळं, म्हणजे कुत्र किंवा आपलं काहीतरी मांजर आहे का काय म्हणून पाहिलं, आतमध्ये ढोकलं. तर पण आम्हाला परत शंका आली, म्हणून मुलगानं आम्ही परत ढोकलं तर त्या फळीवर आहे ना एकदम मोठं, म्हणजे असं उभं राहिलं तिथं त्या फळीवर बसलेलं. मग ते आम्ही पाहिलं तर परत मुलाला म्हणलं, बा हे काय आपल्याला शंका वाटते, बा हे कोणतं तरी प्राणी वाटतंय बा, म्हणून आम्ही परत शंका काढली. मोबाईलमध्ये आम्ही त्याचा फोटो काढला, परत वर घेऊन पाहिलं तर ते म्हणजे असं बिबट्या टाईप वाटलं आम्हाला. मग आम्ही परत आमचे शेजारी किरण कोते म्हणून त्यांना बोलवलं, परत त्याने मोबाईलमध्ये ते पाहिलं, ते म्हणे अहो हे बिबट्याचे म्हणे. आम्ही म्हणजे मोटर चालू होत नाही म्हणून त्याच्यासाठी आलो होतो, आम्ही शेजारी पाणी घेतो त्यांच्यावाल्या मोटरीचं, म्हणून शंका काढली. आपले संजू भाऊ कोते त्यांच्या विहिरीतलं हे म्हणजे बिबट्या आढळला. शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असून देशविदेशातील साई भक्त या ठिकाणी नियमित येत असतात. अशावेळी वन परिसर, जंगल आणि वाड्या वस्त्यांवर आढळणारे हे बिबटे आता शिर्डीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपल्याने नागरिक आणि साई भक्तांमध्ये भीती पसरली आहे. वनविभागानं या गोष्टीची गंभीर दखल घेत उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करतायत. आज सकाळी 7 वाजता इथं शेजारी साहेबराव काटकर हे मोटर चालू करण्याकरता इथं आले असता ती वायर मोकळीवर आल्यामुळं ती मोटर चालू होईना म्हणून येरी डोकल्यामुळं त्यांना हा बिबट्या खाली दिसला. तर इथं सर्व शेतकरी वर्ग इथं राहतो, खूप इथं अडचण असल्यामुळं तो बऱ्याच दिवसापासून त्यांचं जवळ 3 पिल्ला इथं आणि एक मादी आहे तर तिचं कायम कायम दर्शन होतं. इथे सर्व शेतकरी दर शेती खाली वावरत्या, तरी वनपाल विभागाला विनंती आहे इथं पिंजरा लावावी आणि कायमस्वरूपी इथं वाघ आलं नाही पाहिजे अशी व्यवस्था करावी, कारण सर्व शेतकरी वर्ग शेतीमध्ये काम करीत असतो. रात्री बेरात्री इथं शेतीला पाणी भरावं लागतं, या कारणानं इथं कायमस्वरूपी व्यवस्था करावी, पिंजरा बसवावी. शेजारी बी दाट वस्ती आहे, तिकडे त्यांना कायम दर्शन घडतं याचं, तर वन विभागाला अशी विनंती का त्यांनी याचा बंदोबस्त करावा. ब्युरो रिपोर्ट, SN मीडिया, शिर्डी.